आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. मी ते कालचक्र तुला का देऊ? तुम्ही आता तुमचा शब्द पाळत नाही आहात. तुमचा प्रॉब्लेम संपल्यावर तुमच्याकडचं कालचक्र तुम्ही मला द्याल असं म्हटलं होतं. तशी तुमच्या मुलाची शपथही घेतली होती तुम्ही. आता ते विसरून जाऊ नका. मी काहीच विसरलेलो नाहीये. माझा प्रॉब्लेम जर का तू सॉल्व्ह केला असतास तर मी तुला ते कालचक्र देईन असं म्हणालो होतो. पण माझा प्रॉब्लेम तू सॉल्व्ह केलेला नाहीयेस. महालात गंगाचं नाटक करायला आली होतीस पण तू एक दिवस देखील गंगा बनून इथे राहिली नाहीस. तुझ्या ऐवजी नंदिनी इथे गंगा बनून राहिली आणि मग त्यानंतर मेलेली गंगा आज जिवंत होऊन परत आली. तू माझ्यासाठी काय केलंस? माझ्या घरातल्या फिश टँक मध्ये कुरमुरे खात अगदी आरामात पोहत होतीस. तू मासा बनून फिश टँक मध्ये पोहत होतीस म्हणूनच तुला मी ते अमूल्य असं कालचक्र देऊ का? सांग ना. तुला खूप हसायला येतंय का ग? हा माणूस तू दिलेल्या शिकवणीप्रमाणे एक शब्द इकडचा तिकडे न करता पोपटासारखा बोलतोय, मग तुला हसायला येणार? तू जर का तुझ्या मर्यादा ओलांडल्यास तर याद राख, चांगलं होणार नाही. भैरवीचा शब्द जोपर्यंत पाळला जातो तोपर्यंतच ती मर्यादेत राहते. एकदा शब्द मोडला की त्याची गय नाही. गंगाच्या बाबतीत मी तुझी मदत नाही करू शकले, पण त्या बदल्यात मी नंदिनीच्या बाबतीत तुला मदत केलीये. नंदिनीला मिळालेलं स्त्री रूप गंगाचं आहे हे रहस्य मी सांगितल्यावर तुम्हाला कळलं. गंगाला वाचवायला नंदिनी आली म्हणूनच तुम्ही तिला पकडू शकलात. म्हणजे याचाच अर्थ नंदिनीला पकडण्यात मी सुद्धा तुमची नकळत मदत केलीये. इतका त्रास घेऊन मी केलेल्या कामाचा मोबदला घेतल्याशिवाय इथून जायला मी मूर्ख नाहीये. माझ्या सहनशक्तीचा अंत पाहू नका. मुकाट्याने कालचक्र द्या. कालचक्र माझ्या भावाने डोकं वापरून योजना आखून स्वतःच्या जीवाशी खेळून मिळवलंय. ते ज्याने मिळवलंय त्यांच्याकडेच असलं पाहिजे म्हणून सहजासहजी ते कोणाकडे जाऊ देणार नाही. मी तुझ्याकडे मागितलं नाहीये, राजशेखर कडे मागितलंय. हा आमच्या दोघांचाच विषय आहे, यात तू पडू नकोस. त्यांना कसलाही त्रास होत असेल तर मी मध्ये उभी राहणारच. या विषयात तू तोंड खुपसलंस ना तर मी तुला शत्रू म्हणूनच बघेन. तुझा आणि माझा संबंध तरी काय ग? पहिल्या भेटीपासूनच तू माझी शत्रू आहेस, कळलं? बर झालं तू हे तुझ्या तोंडानेच बोललीस. तू चावी फिरवते हा खेळण्यासारखा नाचतोय. आधी तुला संपेन मग कालचक्र घेऊन जाईन मी. मी शिव तपस्विनी आहे. त्रिमूर्ती जंगलात तुझी काढून घेतलेली शक्ती तू विसरलीस का? त्या दिवशी तू ब्रह्मांड प्रवेशाच्या योगस्थानी होतीस, पण आज तुझी तपस्या भंग होऊन तू इकडे तिकडे फिरतेस. तुला संपवणं माझ्यासाठी मोठी गोष्ट नाहीये. मी तुझ्या समोरच उभी आहे, मला हात लावून तरी दाखव. मी का तुला हात लावू? एका झाडाला कापून दुसऱ्या झाडावर टाकलं तर दुसरं झाड न कापताच खाली पडेल. तुझ्या समोर बळीचा सूड घेणाऱ्या नंदिनीला उभं केलं तर नंदिनीच तुला संपवून टाके. तुझ्या डोळ्यासमोरच नंदिनीला वारुळ्यात टाकून मंत्रबंधनात अडकवलंय. तिला परत तू कसं बाहेर काढशील ग? कुणीच कधीही नंदिनीला बाहेर नाही काढू शकणार. आता या क्षणी नंदिनीला बाहेर काढून दाखवते मी. माधवी,
अगं भैरवी काहीही करू शकते. तिने नंदिनीला जर का बाहेर काढलं तर मग काय करायचं? जा आधी तिला थांबव. नंदिनी, वारुळ मातेचा स्वयंभू आहे मला माहितीये. वारुळ तोडणं म्हणजे गायीचा आचळ कापण्यासमान आहे, मला माहित आहे. तरीही तुला बाहेर काढण्यासाठी मी हे पाप करायला तयार आहे. तुला माधवीने घातलेलं मंत्र बंधन मी माझ्या हाताने तोडते. तू आतून बाहेर ये आणि तुला बंधनात अडकवलेल्या माधवीला संपवून टाक. भैरवी, रागाच्या भरात घाई करू नको. राजशेखर, जरा वाट बघा, घाई करू नका. तोड. बघतेस काय ग अशी? आईम क्रीम क्लीम असं फक्त मांत्रिकी बंधन नाही टाकलंय मी या वारुळात. 18 वर्ष मी केलेल्या तपश्चर्येचा वापर करून हे मंत्र बंधन घातलंय. मी घातलेल्या बंधनालाच नाही तर बंधन घातलेल्या वारुळाला हात लावलास तरी उचलून फेकली जाशी. पण तू देवीची उपासक आहेस म्हणून माझं बंधन तुझ्यासाठी मार्ग मोकळा करेल अशी भीती वाटत होती. पण माझी शिवशक्ती दैवी शक्तीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे हे मी अनुभवलंय. जेव्हा एक साधिनी माझं मंत्र बंधन नाही तोडू शकली म्हणजे हे बंधन कुणीच नाही तोडू शकणार याची खात्री मला त्या परमेश्वराच्या तपश्चर्येने दिली आहे. मी ठरवल्याप्रमाणे आयुष्यभर नंदिनीला या वारुळातच राहावं लागेल. तू सांगतेस तसं काहीच होऊ शकणार नाही. नंदिनी नक्की बाहेर येणार. तुझं बंधन तोडून मी नंदिनीला बाहेर काढूनच दाखवेन. माझ्या डोळ्यासमोर तू पराभूत झालीयस. मूर्खासारखी माझ्याशी आणखी वाद घालू नको. मी तुझ्यापेक्षा सर्व श्रेष्ठ आहे हे लक्षात घ्या. निनी, मी आत्ता हरली असेल आणि तू जिंकली असशील, पण तुला हरवायची शक्ती कुठून मिळवायची मला माहितीये. नंदिनीला तू घातलेलं बंधन तोडण्यासाठी कोणाला भेटायला हवं हे पण माहितीये. तुला वरदान असलेला शिवशक्तीचा चमत्कार तू दाखवलास, माझ्याकडे असलेल्या चेल्ली मातेच्या शक्तीचा चमत्कार मी दाखवेन. शिवशक्तीपेक्षा चेल्ली मातेची शक्ती सर्वश्रेष्ठ आहे. नंदिनीला तू घातलेल्या मंत्र बंधनातून नंदिनीला मी मुक्त करून दाखवेन. यावं यावं,
महालातील महिला मंडळ तुमचं स्वागत आहे, याव. अरे वा, स्वागत एकदम चंगी चालू आहे. या ना, मी सांगतो. तुम्ही या घरात नव्हतात त्यामुळे महालाची शानच निघून गेली. तुम्ही आता परत आलात म्हणून महालाची शान परत आल्यासारखं वाटतंय. स्त्रियांशिवाय घराला घरपण नाही. स्त्री असते तिथे नंदनवन बनून जात. थांबा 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 जरा. तुम्ही एवढं गोड बोलताय म्हणजे काहीतरी भानगड आहे वाटत. बर, ते सगळं ठीक आहे. सकाळी जाताना आपण एकत्र गेलो. मग परत येताना आमच्या आधीच तुम्ही इथे कसे काय सांगा तरी. आम्ही जसे गेलो तसंच परत आलो. तुम्ही इथे लगेच का परत आलात? दादा तुम्हाला काहीच बोलला नाही? इथे परत यायला आम्हाला भाऊजींनी सांगितलं. यापुढे आणखीन काही विचारू नको. असं कसं? इथे कोणीच यायचं नाही, त्यांनी पूजा करायची असं सांगितलं, मग तुम्हाला कसं बोलवलं? अगं ते त्यांची पूजा चालू होती तेव्हा माधवीच्या समोर एक मोठा नाग आला होता. नाग? पूजेच्या वेळी नाग आला? काय बोलताय? मागच्या वेळी ते आदिवासी आले होते तेव्हा एक पळून गेला होता ना मोठा नाग, आठवतंय का तुला? कोणता तरी दैवी नाग आहे असं म्हणत होता ना? तोच नाग होता. म्हणजे हे नंदिनी बद्दल बोलतात? नंदिनीला काय झालं असेल? अरे, त्या नागालाच पकडायला माधवीने पूजा केली ना. नाग येणार म्हणूनच दादाने आपल्याला घराबाहेर जायला सांगितलं. त्या नागाचं काय केलं? त्याला काही केलं नाही ना? त्या नागाला आदिवासी लोकांनी मस्त प्लॅन करून पकडलं. नागाला जंगलात नेऊन मंत्रबंधनात अडकवायचं असं काहीतरी माधवी सांगत होती. पण तो नाग जंगलात सोडला तर मग तो पुन्हा घरी परत येईल, आणि यासाठीच तो नाग पुन्हा येऊ नये म्हणूनच त्याला वारुळाच्या बंद करा अशी गंगाने मस्त आयडिया सुचवली. गंगाने असं का सुचवलं असेल? काय, नाग वारुळात आहे? रिकाम्या वारुळाची पूजा करून फायदा नाही म्हणूनच तिने नागाला पुन्हा वारुळात टाकायला सांगितलं. गंगा खरच खूप हुशार आहे. हुशार नाही, निर्दयी आहे ती. गंगाने सांगितल्यावर कोणी काही न बोलता नागाला वारुळात बंद केलं. तो नाग आता वारुळातच आहे आणि म्हणूनच कोणीही त्या वारुळाच्या बाजूला फिरकू देखील नका. ही अशी का बघते? वारुळात नाग आहे म्हटल्यावर आम्ही कशाला तिकडे जाणार आहोत? तू वारुळाजवळ जाणार नाहीस, पण संध्या कशी डोळे फाडून वारुळाकडे बघते बघ, ती खूप घाबरली वाटत. हे नागपुराण आपल्यासाठी जुने आहे, पण तिच्यासाठी नवीन आहे ना, म्हणून घाबरली असेल. अगं तू बिलकुल घाबरू नको संध्या. नाग कधीही बाहेर येणारच नाही असं माधवीने मजबूत मंत्रबंधन घातलंय. तरी देखील तू जर का बाहेर आलास ना तर मग त्या नागाला भावऱ्याला जशी रशी गुंडाळतात ना तसं गोल गोल गुंडाळून ना मी एका फटक्यात मारून टाकेल, कळलं का? तो मंत्रबंधनात आहे म्हणून तुझी जास्तच मिजाज चालू आहे. हा बघा, तेव्हा माझ्या मुलाची मस्करी करत असते. संध्या चल ग, मग अशी भूक लागली बोललास ना, चल किचन मध्ये. किती मोठा नाग होता माहितीये का? तू पाहिला असतास ना तर शुद्ध झाली असतीस. या या, सगळे आलात ना. देवी, अगं तुझा नवरा कुठे दिसत नाहीये? ते त्यांना दुसरं काय काम आहे, परत येतानाच भूक लागली करत होते, त्यांना किचन मध्ये पाठवलं. ठीक आहे ठीक आहे, आज तुम्हा सगळ्यांसाठी मी खास जेवण मागवलंय, तुम्ही सगळ्यांनी ते खाऊन घ्या. हे बघ दादा, फक्त आत्ताचं जेवण नाही, रात्रीचं जेवण पण स्पेशल असायला हवं. नागाला वारुळात बंद केलं याचं मोठं सेलिब्रेशन झालं पाहिजे. हे तुला कसं कळलं? मामा, अहो मीच सांगितलं. नागाला त्या वारुळात बंद केलंय एवढंच सांगितलंय मी, तुम्ही कसले टेन्शन घेऊ नका. हो दादा, आपल्याला सतत येऊन त्रास देणाऱ्या नागाला तुम्ही वारुळात एकदाच बंद केलं, खूप छान केलं दादा. अगं,
घरासमोरच वारुळात नागाला बंद केलंय तर तुम्हाला काय वाटेल याचाच विचार करत होतो. पण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आता मला बरं वाटतंय. दादा, खूप दिवसानंतर आज तुझा चेहरा एवढा आनंदी पाहते. या बहिणीसाठी असच पुन्हा एकदा हसून दाखव ना. कस कस? गुलू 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 गुलू. तू सांगतेस म्हणून मी हसायचं का? अगं तुझा दादा खुशच आहे, तुझ्यासाठी एवढं पुरेसं नाहीये का? बस एवढंच बस झालं. दादा, तुझं टेन्शन निघून गेलंय, अगदी रिलॅक्स दिसतोस तू. याच आनंदात आपण हिल स्टेशन वर फिरून आलो तर किती मज्जा येईल ना दादा. अगं त्यात काय एवढं, जाऊ की आपण? तू सांग कुठे जायचं ते. आपली अन्नपूर्णा ताई उपचार संपवून आपल्या कोरेकान्यांच्या गेस्ट हाऊस मध्ये थांबली आहे ना, तिला पण भेटूया आणि फिरून पण येऊया. अन्नपूर्णाताईंची भेट पण होईल आणि आपलं समर वेकेशन ही होईल. चांगली आयडिया आहे, आपण कोरेकान्यांनाच जाऊया. हो मामा, संध्या आणि मी एकमेकांना थोडेफार ओळखू लागलो आहोत. कोरेकान्यांना जर का गेलो तर आणखी ओळखू लागू. सर्वांची कोरेकान्यांना जाण्याची इच्छा झाली. तुमचं काय मत आहे भाऊजी? हो हो, नक्कीच जाऊ की. सगळ्यांनी फिरायला जायची आता तयारी करा. मी माधवीला विचारून कोरेकान्यांना जायचं की नाही ते ठरवतो. दादा, हे पण जाऊन माधवीला विचारणार? अगं विचारलं तर बिघडलं कुठे, तिच्यामुळेच तर मी एवढा खुश आहे. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही सगळे जा आणि आता जेवून घ्या. गंगा, गंगा, महालात पूजा सुरू असताना दादाने फक्त तुलाच का इथे थांबवलं? आधी मला हे कळतच नव्हतं, पण आता कळलंय. नागाला वारुळात बंद करायची तू मस्त कल्पना सुचवलीस. आता तू हुशार आहेस ही मी मान्य करते. काय ग? घरात कुणालाच हे सुचलं नाही, ते तुला कसं सुचलं नागाला वारुळात बंद करायचं ते? ए गंगा, बघ ना दादा काहीच बोलत नाहीये, बोल ना. तुला कशी ही युक्ती सुचली ग? ए केव्हाची विचारते, तुला काही बोलत का नाहीयेस तू? तुला माझ्याशी बोलायचं नाहीये का? गंगा काहीही बोलणार नाही. का दादा? नाही, ते नागाला वारुळात बंद केलं त्याचा दोष लागू नये म्हणूनच गंगाचं 48 दिवसांचं मौन व्रत आहे. नंदिनीला वारुळात बंद करणारी तू आहेस आणि दोष येऊ नये म्हणून व्रतही तूच करतेस. संध्या, घडलेला प्रकार जाणून न घेता मला चुकीचं समजू नकोस. मी नंदिनीच्या भल्यासाठीच केलं. एक दिवस तोंड बंद ठेवायचं म्हणजे किती त्रास, पण आपल्या कुटुंबासाठी गंगा 48 दिवस मौन व्रत करणार आहे याचच मला आश्चर्य वाटतंय. गंगा, तू जोपर्यंत महालात आहेस तोपर्यंत कोणालाच कसला त्रास होणार? गंगा, या महालाची सून म्हणून तू जे करतेस ना, तसंच संध्याने सुद्धा महालासाठी करायला हवं. तिला तुझी सख्खी बहीण समज आणि तुझ्याकडचे संस्कार संध्याला सुद्धा दे. तिचं पण चांगलं नाव व्हायला हवं. ठीक आहे ठीक आहे, आता सगळ्यांनी लवकर जेवून घ्या. संध्या, चल जेवून घेऊ. गंगा, तुझा आवाज गेला हे जर का कोणाला कळलं तर मग मोठा प्रॉब्लेम होईल. यासाठी माधवी कारणीभूत आहे हे जर का कळलं तर आणखीनच तपाशा होईल. आताच्या ह्या परिस्थितीत माधवी आपल्यासोबत असणं खूपच गरजेचं आहे. म्हणूनच तू मौन व्रत धारण केलंस असं मी खोटं सांगितलं. तू देखील तसंच वाग गंगा. हे सांगायला खरं तर मला खूपच लाज वाटते, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये.
मला माफ कर पाळा। शिवाय शिवाय नमः। 20 वर्षांपासून मला एकाच नावाची भीती होती, ते म्हणजे नंदिनी। अंघोळ करताना, जेवताना, झोपताना नंदिनी बद्दल विचार केला नाही असा माझ्या आयुष्यात एकही क्षण नव्हता। या नंदिनीमुळे माझ्या आयुष्यातली शांतता हरपली होती, पण आज खूपच शांत वाटतंय। नंदिनी पुन्हा येणार नाही अशा बंधनातून तिला अडकवून आज तुम्हाला खुश केलंयस। तुझे आभार कसे मानू हेच कळत नाहीये। आभार माझे मानू नका, आभार त्या परमेश्वराचे मानव। ओम नमः शिवाय। या जगात प्रत्येक शक्ती स्वतःला सिद्ध करण्यासाठी झटत असते, प्रत्येकाला श्रेष्ठत्व हवं असतं, परंतु सर्व शक्तींमध्ये सर्वश्रेष्ठ शिवशक्तीच आहे।